ध्यास परिवर्तनाचा, गावच्या सर्वांगीण विकासाचा हे ध्येय बाळगून मिठमुंबरी ग्रामपंचायत निवडणुकीत उतरलेले भाजपाचे थेट सरपंच पदाचे उमेदवार नरेश डांबरी यांनी प्रचारादरम्यान मिठमुंबरी वासियांकडून मिळालेल्या प्रतिसादाबद्दल आभार व्यक्त केलेत। तसेच मिठमुंबरी वासीय मला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा विश्वासही त्यांनी कोकणशाहीशी दूरध्वनीवरून बोलताना व्यक्त केलाय। तर पाहूयात नेमकं नरेश डांबरी काय म्हणालेत। साईनाथजी, एकच सांगतो, तुम्हीही माझ्या गावातलेच आहात आणि मी कित्येक वर्ष राणे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून गावात काम करतोय। प्रत्येकाच्या सुखदुःखात किंवा विकासात्मक ज्या गोष्टी आहेत, रस्ते असतील, पाणी असतील, ज्या राणे साहेबांच्या मार्फत जिथे जिथे आपल्याला ते विकासाच्या योजना आणत होतो, ते सगळं सहकार्य राणे साहेबांचंच आहे। आणि राणे साहेबांनी आम्हाला प्रत्येक वेळी मिठमुंबरी गावासाठी कुठेही कमी पडलेले नाहीत। त्यामुळे नक्कीच माझ्या गावातील ग्रामस्थ 100% मला मतदान करतील आणि मला निवडून देतील, एवढी मला खात्री आहे माझ्या गावातील लोकांची। निश्चित। नरेश, माझा एक शेवटचा प्रश्न आहे आपल्याला, कशा पद्धतीनं आवाहन कराल मिठमुंबरी वासियांना? मिठमुंबरी वासियांना एकच आवाहन करेन की केंद्रात सत्ता बीजेपीची आहे, महाराष्ट्रात सत्ता बीजेपीची आहे। बीजेपी आणि शिवसेना शिंदे गटाची सत्ता आहे। त्या दोन्हीचा उपयोग करून जिल्हा परिषद, पंचायत समिती आमच्या ताब्यात आहेत। पूर्ण विकासासाठी राणे साहेबांचं सहकार्य, आमदार साहेबांचं सहकार्य घेऊन पूर्ण ताकदीनिशी विकास साधला जाईल मिठमुंबरी गावचा, एवढंच सांगेन मी तुम्हाला। निश्चित, धन्यवाद आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।